बघा मित्रांनो कसं काय आज लग्न आलं या आज आमची लांबनवणी या तर आम्ही आता आलेलो काल आम्ही शनिवार होता काय मग शाळेत ना आलून परत दिवस मावळता गेलेलो कपडे आणायला हो का दादा पण आणले ते कपडे कसं काय दादा हे काय कसं काय एवढं पण आम्ही तिघं गेलेलो आम्हाला कपडे आणायला तर बघा आमचे कपडे दादा आहे आतमध्ये घालतोय कपडे तर आमचे सौरभने पण नवीन कपडे घातले तर आणि मी पण वजनीचा ड्रेस आणलाय काल कपडे आणायला गेलेलो आणि आज का नाही रविवार या आज आम्ही चाललोय जत्रेला लांबणी तर मला काला फिरू तुम्हाला सांगा की आमची रामनवमी या तुम्ही पण आज कसं काय है ना म्हणा काय घ्यायचंय तुला ते फोन त्यात कर फोन घ्यायचा आहे त्याला का दुसरा गेम खेळायचा फोन घ्यायचा आहे आणि त्यात कर का नाही आणि चप्पल पण त्याला नवी आणली चप्पल बघा बाय आवडला असेल तर करा लाईक करा अजून सबस्क्राईब करा बाय बाय कल नमस्ते नमस्ते कर अजून एकदा बाय कर त्यांना बाय कर बाय बाय